एव्हिल इफेक्ट आहे आणि त्याच्यामुळे झालेला आहे, तर तो डिसीज क्युअर करण्यासाठी मेथडही तशाच होत्या, लाईक सम विचक्राफ्ट ऑर अदर मेथड्स. पण जेव्हा सिव्हिलायझेशन डेव्हलप होत गेलं आणि जसं माणसाच्या लक्षात आलं की डिसीज ॲज समथिंग डिस्टर्ब कंडिशन ऑफ बॉडी, नंतर त्यांनी तसंच काहीतरी फिजिकली तो डिसीज क्युअर करण्यासाठी घ्यायला सुरुवात केली, अर्थात ऑब्व्हियसली हे कुठून तर ही वेंट बॅक टू मदर नेचर. पूर्ण त्याच्या लाईफसाठी, त्याच्या सर्व्हायवलसाठी तो मदर नेचरवर डिपेंड होता. आणि जर का त्यामध्ये काही डिस्टर्बन्स आले, जसं की तो सिक झाला, इंजर्ड व्हाईल एक्सप्लोरिंग द वर्ल्ड अराउंड हिम, व्हाईल सर्चिंग फॉर फूड, किंवा हंटिंग, किंवा त्यांच्यामध्ये काही वेळेला क्लॅशेस व्हायचे, वॉर्स व्हायचे आणि तो इंजर्ड व्हायचा, तेव्हा त्यातून आउटकम मिळवण्यासाठी किंवा फॉर गेटिंग रिलीफ फ्रॉम दॅट कंडिशन ही वेंट टू मदर नेचर अँड यूज सम ऑफ द सबस्टन्सेस फ्रॉम मदर नेचर फॉर ट्रीटमेंट. अँड हिअर इज द ओरिजिन ऑफ ड्रग. इनिशियली दिस मेडिसिनल कन्सेप्ट, मेडिसिन अँड फार्मसी, फार्मसी मीन्स दिस ऑल, आता आपण जे स्टडी करतोय ते हे हँड इन हँड जात होतं की मेडिसिन आणि फार्मसी, कॉजेस ऑफ डिसीज आणि ट्रीटमेंट. जसं जसं डेव्हलप होत गेलं, हे सगळं डेव्हलप होत गेलं, तसं अपार्ट फ्रॉम हर्बल ड्रग्ज ऑर प्लांट ड्रग्ज, प्लांट हा वाईडेस्ट यूज सोर्स होता त्यावेळेला, की फक्त जे काही इडिबल आहे तो त्याच्या सर्व्हायवलसाठी वापरत होता, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जे काही नॉन इडिबल म्हणण्यापेक्षा नॉन पॅलेटेबल गोष्टी ज्या असतील, जसं की बिटर आहे ते पॅलेटेबल नाहीये, ते स्मॉल अमाऊंटमध्ये तो क्युअरसाठी किंवा काहीतरी डिसीज झाला आणि त्यातून बरं होण्यासाठी ते मेडिसिनल सबस्टन्सेस, त्याची अशी बिलीफ होती की हे खाल्लं तर किंवा हे कन्झ्युम केलं, हे अप्लाय केलं, ठीक आहे, तर आपण डिसीज मधून बाहेर येऊ शकू, हा कन्सेप्ट होता ड्रगचा. तुम्ही जर का हिस्ट्री ऑफ मेडिसिन यू गो थ्रू युअर बुक्स, त्याच्यामध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट थोडे क्लिअर होतील की प्रिमेटिव्ह मॅनचा कन्सेप्ट ऑफ डिसीज काय होता आणि नंतर तो डेव्हलप कसा होत गेला, ठीक आहे. सो ड्रग म्हणजे काय, फ्रॉम एन्शियंट टाइम टू टुडे इट इज अन इन्स्ट्रुमेंट यूज फॉर क्युअर, राईट. होमिओपॅथीमध्ये सुद्धा आपण हे याच पर्पजसाठी वापरतोय, फक्त आपले बेसिक्स वेगळे आहेत. एक्सक्यूज मी मॅम. येस मॅम, आय एम सॉरी, आय एम ट्रॅव्हलिंग अंडरस्टँडिंग मराठी. कॅन यू प्लीज टॉक आयदर इन हिंदी ऑर इंग्लिश? सॉरी मॅम. ओके, थँक्यू मॅम. शुअर. सो व्हॉट इज ड्रग? सो ड्रग बेसिकली, what concept of drug, it is an instrument which is used for cure from ancient time to today, right. So what is the concept of homeopathic drug? Now homeopathy yachamate pan as I earlier told, we use wide range of natural drug substances, right, and we dilute it. होमिओपॅथीमध्ये आपण ड्रग सबस्टन्सेस जसं की एन्शियंट टाइममध्ये यूज करत होतो किंवा ॲज दे आर यूज इन आयुर्वेदा, की जे डायल्यूट करत नाही तर जसेच्या तसे वापरतात, पण होमिओपॅथिक कन्सेप्ट हा थोडा डिफरंट आहे. और फाउंडर ऑफ होमिओपॅथी मास्टर हनेमन, राईट, इनिशियली ही यूज दीज ड्रग सबस्टन्सेस ॲज दे वेअर, राईट, डिकॉक्शन्स और ज्युसेस और एंटायर ड्रग part of that drug, it was used as it is initially. Later on he noticed that these drug substances, when they are used as it is, they have some effect or side effect, so he started diluting these drugs. And when these crude drug substances, when they are diluted using some medium, this is called vehicle. You might have been studied this topic, vehicle, in your syllabus also. Yes, any inert neutral substance which is basically used to dilute, right, and after comes concept of potent addition and all that. Here only focus is homeopathic drug. What is homeopathic drug? When natural drug, it is diluted, right, by using some agent. In homeopathy we called it as a vehicle. So it become homeopathic drug, right. So drug, it is crude form, and homeopathic drug, it is diluted form of crude drug.
and medium which is used for dilution, it is called as vehicle. So there are types of homeopathic drug. There are three types of homeopathic drugs, right? What is the concept of homeopathic drug? Natural drug, it is diluted, then it becomes homeopathic drug. And what is homeopathic, what are the types of homeopathic drug? They are mother tincture, mother solution, and mother substance. So what are mother tinctures? When any of drug substance, basically from plant and animal kingdom, when their active principle, what is active principle we are going to see forward, right? So constituents of plants and animal kingdoms, when they are soluble or miscible in vehicle, then we obtain mother tincture, right? Mother tincture, then these are not homeopathic medicines, but these are homeopathic drug. And mainly various drug substances from plant and animal origin, when their constituents are eligible or able to dissolve in vehicle, then we obtain mother tincture, right? Then some of the drug substances, they are from mineral kingdom. Their origin is from mineral kingdom. They get soluble in liquid vehicle, right? Drug substance itself gets soluble in liquid vehicle, then we obtain mother solution from it, right? This mineral substance, when it is dissolved in liquid vehicle, we obtain mother solution from it. And what are mother substance? When neither constituents of plants or drug substance itself get dissolved or soluble in liquid vehicle or medium, which is we used for dilution of crude drugs, when active principle or drug substance itself, when they both are not soluble in liquid vehicle, then we dilute it or we mix it with some solid medium. It is called solid vehicle. Then what we obtain? Mother substance. So types of homeopathic drug are mother tincture, mother solution, mother substance. And mother tincture mostly we obtain from plant and animal origin. Mother solutions, we get these mother solutions from kingdom, mineral kingdom. And all remaining drugs from both plant, animal, and mineral, which are not soluble, and drugs from nozode, sarcode. We are going to see what are nozode, sarcode, zooplia, synthetic, imbonderbelia, all these remaining drugs for dilution, they are mixed with solid vehicle. They are called mother substance. So to summarize, what are the sources of homeopathic drugs? These are from origin plant, right? Animal, mineral, nozodes, sarcodes, imponderabilia, and actually synthetic sources later introduced in homeopathy, right? Okay, so these are basic seven sources of homeopathic drugs. These are plant, animal, mineral, nozode, sarcode, imponderabilia, and synthetic. Plant or vegetable, from name itself, we can understand that they are from collected from nature, from various plant, right? Animal, name itself suggests. Mineral, all periodic table, right? Nozode, this is new concept, right? For all of you, this is new concept at first BHMS level. Nozodes are the medicines which are prepared from disease part or disease secretion of human being, animal, or plant. जर का चान्स मिळाला आणखीन तर आपल्याला हे पुढचे सगळे टॉपिक कव्हर करता येतील. अदरवाईज वी आर गोइंग टू सी ओनली प्लांट, एनिमल अँड मिनरल. सो सार्कोड्स, दीज आर मेडिसिन्स विच आर प्रिपेअर्ड फ्रॉम हेल्दी सिक्रिशन्स ऑर हेल्दी पार्ट्स, आयदर ओरिजिनेटेड फ्रॉम ह्युमन ॲनिमल्स, राईट? इम्पोंडरबेलिया, दीज आर डायनामिक सोर्सेस, राईट? दीज आर मेडिसिन्स विच आर प्रिपेअर्ड फ्रॉम एनर्जीज इन नेचर. Or sometimes they are artificial like X-rays, right? Imponderabilia madhe nature madhe je kutle forces ahet, like sun rays, moon rays, electricity, static electricity, galvanism, that is voltage between positive and negative pole of electricity, then magnets, magnetic force of the north pole, right pole. And these all forces, when medium or vehicle is saturated with these energies, they can be used as medicine in homeopathy. कोणतीही इतर ट्रॅडिशनल मेडिसिनल सिस्टीम आला आपल्याकडे इम्पोंडरबेलिया सोर्स चा यूज करत नाही. ओनली होमिओपॅथी, स्पेशालिटी ऑफ होमिओपॅथी.
त्याच्यामध्ये इतकी वाईड रेंज ऑफ ड्रग्ज आहे. अँड सिंथेटिक, दीज आर द ग्रुप ऑफ ड्रग्ज विच आर केम फ्रॉम मॉडर्न मेडिसिनल सिस्टम, राईट? अँड दिस इज इंट्रोड्यूस टू नलिफाय देअर साईड इफेक्ट. सो इट इज डिफरंट कन्सेप्ट, वील स्टडी इट लेटर. सो गोइंग टुवर्ड्स एव्हरी किंगडम, ईच किंगडम अकॉर्डिंग टू एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू यू हॅव टू स्टडी अंडर दीज हेडिंग्स लाईक देअर एक्झाम्पल्स, राईट? एक्झाम्पल आता विचारले तर तुम्ही ॲज सच 1, 2, 3, 4, 5, 6 जसे आठवतील तसं लिहिणं तुमच्याकडून एक्सपेक्टेड नाही आहे. तर यू हॅव टू स्टडी अकॉर्डिंग टू देअर क्लासिफिकेशन और यू हॅव टू कॅटेगराइज देम. वाय? बिकॉज सर्टन ग्रुप ऑफ मेडिसिन्स हॅव सिमिलर कॅरेक्टर्स, राईट? दो इंडिव्हिज्युअलायझेशन इज इम्पॉर्टंट कन्सेप्ट इन होमिओपॅथी, पण इंडिव्हिज्युअलायझेशन पर्यंत पोहोचायच्या आधी आपल्याला सर्टन पेशंट आपल्याकडे आला तर तो कुठल्या ग्रुपमध्ये आहे, अर्थात हे पुढे झालं when you go through the syllabus of second year, third year, final year, your internship, your clinical practices, पुढचा भाग झाला हा पेशंट आल्यानंतर तो कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो, त्याच्यातले मेडिसिन्स कुठले, आणि नंतर आपण पिन पॉइंट इंडिव्हिज्युअल मेडिसिन कडे कधी जाणार आहोत ते सगळं तुम्ही शिकणार आहात. बट दिस इज बेस ऑफ ऑल दिस, ऑल दॅट मटेरिया मेडिका अँड क्लिनिकल प्रॅक्टिस, राईट? सो यू हॅव टू स्टडी एक्झाम्पल्स अंडर एव्हरी किंगडम ग्रुप वाईज. अँड मी इथे ते सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न केलेला आहे, राईट? सो ईच किंगडम कुठल्या हेडिंगच्या अंडर तुम्हाला स्टडी करायचा आहे, तर एक्झाम्पल्स ग्रुप वाईज, नंतर देअर जनरल रुल्स ऑफ कलेक्शन, हाऊ दे आर कलेक्टेड फ्रॉम नेचर, हाऊ दे आर प्रिझर्व्ड, अँड देन पर्टिक्युलर. सो लेट्स सी प्लांट किंगडम. मॅक्सिमम ड्रग्ज अंडर अवर इन अवर मटेरिया मेडिका और ड्रग्ज विच आर यूज इन होमिओपॅथी, दे आर फ्रॉम प्लांट किंगडम, ठीक आहे? सो हाऊ इट इज क्लासिफाईड, इट इज क्लासिफाईड एज अकॉर्डिंग टू मॉर्फोलॉजी, टॅक्सोनॉमी अँड केमिकल और बायोजेनिक ओरिजिन. अँड वन मोर, थेरापेटिक, तो आपण नंतर बघूया. थेरापेटिक जेव्हा तुम्ही एम एम स्टडी कराल किंवा तुमच्या सिलेबसमध्ये मटेरिया मेडिका असेल अँड वेन यू गो डीप इन टू दॅट, then you will come to know about that therapeutic classification. So here we only discuss according to morphology, taxonomy and chemical and biogenic action. So morphology, name itself suggests, morphology means what? External features or external characteristics. Okay, here we are not going to study individual names because n number of medicine are included under every head in this. And we are not supposed to complete in this one-hour lecture, right? So, basically, मी तुम्हाला क्लासिफाय कसं करणार आहे, कसं करायचं ते सांगणार आहे आणि त्याच्यामधले ड्रग सबस्टन्सेस तुम्ही नंतर यू गो थ्रू युअर बुक्स अँड देन राईट डाऊन पर्टिक्युलर मेडिसिन्स अंडर इच हेड, राईट? सो फर्स्ट क्रायटेरिया, वॉट इज द फर्स्ट क्रायटेरिया? इट इज मॉर्फोलॉजी, राईट? मॉर्फोलॉजिकली वी आर गोइंग टू categorize or classify drugs, right? So morphology is external features or external characters of drugs. And te kase divide karta yetat when we consider any plant, right? It has two parts. Tumhi he sagle botany madhe shiklela ahat adhi. It is just kind of revision, right? Morphology means vegetative parts and reproductive parts, right? Every plant se don part asu shaktat. Flowchart bagha tumcha lakshat yeil, right? Vegetative parts and reproductive parts, right? Vegetative parts, which are they? Their leaves, stems, root, etc., right? And reproductive parts, propagation of that particular species, kutle parts asu shaktat. For a plant, they are flowers, fruits, seeds, etc. सो होमिओपॅथी काही ड्रग सबस्टन्सेस त्याचे पर्टिक्युलर पार्ट वापरले जातात, काही बोल ॲज अ ड्रग इन्क्लुडिंग रूट, एक्सक्लुडिंग रूट्स, वी यूज देम टू प्रिपेअर मेडिसिन्स, राईट? वी गो लाईक रूट ड्रग, देन डायल्यूट इट विथ युझिंग इट विथ वेहिकल दॅट आर होमिओपॅथिक ड्रग्स अँड आफ्टर पोटेंटायझेशन दे विल बिकम होमिओपॅथिक मेडिसिन. सो हिअर क्रूड ड्रग कुठले आहेत, तर पार्ट यूज मध्ये काय येतं, तर बोल प्लांट. In your books, n number of examples are given under each head. Please go through it afterwards through your books, right? So according to part use, bole plant, their examples, roots. In roots, there are different varieties like bulbs, right? Rhizomes, right?
सो ग्रुपिंग ऑफ दिस पर्टिक्युलर हेड ते सुद्धा बुकमध्ये व्यवस्थित दिलेलं आहे. आपण इथे डिस्कस काय करतोय तर क्लासिफाय कसं करायचं आणि एक्झाम्पल्स लक्षात कसं ठेवायचं, राईट? ठीक आहे, इट इज इम्पॉर्टंट फॉर युअर एक्झाम्स, फॉर युअर प्रॅक्टिकल एक्झाम्स, फॉर युअर स्पॉटिंग थिअरी एज वेल एज प्रॅक्टिकल एक्झाम्स, राईट? सो मॉर्फॉलॉजी, अकॉर्डिंग टू मॉर्फॉलॉजी, एक्झाम्पल्स आर क्लासिफाईड ॲज वेजिटेटिव्ह पार्ट्स, रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स, दे आर होल प्लांट इन्क्लुडिंग रूट्स, roots, sometimes flowers are used, stems, right, leaves, right, dried, then fruits, pulp of fruits or seeds of fruit, seeds, dried seeds, then wood, right, then bark, sometimes bark is used and extracts, right. So according to morphology, that is part used, all examples can be classified according to this headings. Example we are not going to discuss here because of shortage of time. You can read or go through your books and study them, right? Then extracts, these also include extracts madhe kay yeta tar juices, resins, gums, volatile oils, fixed oils, alkaloids, glycosides, apan he nantar discuss karnar ahot, right? So फर्स्ट क्रायटेरिया अकॉर्डिंग टू मॉर्फॉलॉजी, एक्झाम्पल्स कसे आहेत तर पार्ट ऑफ पर्टिक्युलर प्लांट्स. देन वी गो टुवर्ड्स टॅक्झोनॉमी, राईट, क्लासिफिकेशन ऑफ प्लांट अकॉर्डिंग टू टॅक्झोनॉमी. तुम्ही हे बॉटनीमध्ये स्टडी केलेलं आहे. एखादं स्पेसिस जर का घेतलं तर त्याचं स्टडी कसं करायचं, एखादं एक्झाम्पल असेल तर त्याचं किंगडम, सब किंगडम, फायलम, सब फायलम, क्लास, सब क्लास, ऑर्डर, सब ऑर्डर, फॅमिली. आता फॅमिली पर्यंतच आपण का थांबतोय तर ॲज आय अर्लियर सेड, इन मटेरिया मेडिका सर्टन कॅरेक्टरिस्टिक्स आर सेम. ग्रुप ऑफ मेडिसिन्स, आपण जेव्हा ग्रुप ऑफ मेडिसिन कन्सिडर करतो त्यावेळेला इथे फॅमिली वाईज साधारणतः स्टडी केला जातो. ठीक आहे, ऑल दिस इम्पॉर्टंट की किंग फायलम, सब फायलम, क्लास, सब क्लास, पण सेम फॅमिली असेल तर आफ्टर प्रूविंग त्याच्यातले सर्टन कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला सारखे असल्याचं लक्षात आलंय. दिस दिस ग्रुप शो सेम कॅरेक्टरिस्टिक्स अप टू सर्टन एक्सटेंट. सो फॅमिली वाईज क्लासिफिकेशन आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. होमिओपॅथीमध्ये मेनली मटेरिया मेडिकामध्ये जसं तुम्ही स्टडी कराल तसं स्टडी करताना व्हेजिटेबल किंगडम ड्रग त्याची फॅमिली जाते. ठीक आहे, so these are classified according to, initially it is cryptograms and phanerograms, right? Cryptograms are plants which are not producing flowers, right? Basic kutla classification ahe tar plant kingdom tashyamade cryptograms and phanerograms. What is mean by cryptograms? These are not non producing they are not producing flowering plants, correct, right? So these are divided into thallophyta, bryophyta and pteridophyta, right? Homeopathy madhe ya group madhle medicine sudha use kele jata, though there are few, but non flowering plants ahet tacha sudha use aplyakade medicinal purpose sathi kela jato. yache pad barech examples pustaka madhe ahet, please go through it, right? Cryptograms se examples which are used in homeopathy as a drug. Right? Neem also. Neem can be also an example. It is also non-flowering. You are not audible. What are you saying? Ma'am, neem. Azadirachta indica. Okay, I will tell you later. सो नॉन फ्लॉरिंग प्लांट्स त्याच्यामध्ये होमिओपॅथीमध्ये यूज होणारे ड्रग्स बेसिकली थॅलोफायटा, ब्रायोफायटा अँड टेरिडोफायटा. त्याच्यामध्ये कोणते ड्रग्स आहेत तर अल्गीज. सम अल्गीज आर यूज एज होमिओपॅथिक मेडिसिन. दिस इज वन एक्झाम्पल, राईट? प्युकस वेसिक्युलस बुकमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. सम फंगा आहे, दे आर यूज एज होमिओपॅथिक मेडिसिन लाईक बोविस्टा ऑर युस्टिलिगो. यू गो थ्रू बुक अँड you can search for their original source. Right here I included some of the example only, right? Some lichens, algae and fungi, they ekatra jhalyanantar lichens tayar hotat.
त्यातले होमिओपॅथिकली इम्पॉर्टंट स्टिक्टा पल्मोनेरिया इट इज इम्पॉर्टंट ड्रग इन होमिओपॅथी राईट. सो फ्रॉम दिस नॉन फ्लॉरिंग प्लांट्स वी कॅन हॅव अ ग्रुप ऑफ लार्ज कम्पॅरेटिव्हली बाकीचे जे फ्लॉरिंग प्लांट्स आहेत किंवा बाकीचे एक्झाम्पल्स आहेत त्याच्यापेक्षा हा ग्रुप छोटा आहे पण याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट रेमेडीज होमिओपॅथीमध्ये तयार केल्या जाणाऱ्या आहेत राईट. लाईक ब्रायोफायटामध्ये एक्झाम्पल काय आहे तर पॉलिट्रायकम ठीक आहे, नंतर टेरिडोफायटामध्ये इक्विसॅटम राईट. सो क्लासिफिकेशन कुठे सुरू केलं आपण, अकॉर्डिंग टू टॅक्सोनॉमी प्लांट आर क्लासिफाईड इन टू क्रिप्टोग्राम्स अँड फनरोग्राम्स राईट. क्रिप्टोग्राम्स मीन्स वॉट, नॉन फ्लॉरिंग प्लांट्स. अँड यू कॅन रिमेंबर एक्झाम्पल्स ऑफ इट लाईक थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा राईट. आय होप तुम्हाला समजतंय. नंतर फॉर नेक्स्ट ग्रुप वी आर गोइंग टू फनेरोग्राम्स, दॅट इज फ्लॉवर प्रोड्युसिंग प्लांट्स राईट. दे कॅन बी स्टडीड अंडर क्लास जिम्नोस्पर्मी, एंजिओस्पर्मी राईट. नाऊ हिअर सब क्लासिफिकेशन फॅमिली वाईज येतं राईट. आता इकडे सगळं फॅमिली वाईज आहे आणि होमिओपॅथीमध्ये मटेरिया मेडिका मध्ये गो थ्रू युअर बुक्स ऑफ मटेरिया मेडिका ऑल्सो. जिथे जिथे हर्बल ड्रग्ज आहेत, प्लांट ड्रग्जचं ओरिजिन आहे, तिथे तिथे फॅमिली आणि पुअर असं तुम्हाला बुकमध्ये दिलेलं आहे. तर फॅमिली, वाय फॅमिली इज इम्पॉर्टंट, बिकॉज सर्टन फॅमिली शोज सिमिलर ग्रुप ऑफ साइन्स अँड सिम्टम. आणि जसं तुम्ही क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये जाल, वेगवेगळ्या मेथड क्लिनिकल प्रॅक्टिसच्या ज्या वेळेला स्टडी कराल, लाईक यू माइट हॅव हर्ड अबाउट राजन संकरन्स मेथड राईट. त्यांच्याकडे प्लांट किंगडम म्हणजे किंगडम वाईज त्यांनी क्लासिफिकेशन केलेलं आहे ह्या ड्रग्सचं, आणि पेशंट ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला तो जे काही साईन सिम्पटम आपल्याला सांगतो, कॅरेक्टर्स त्याचे आपण स्टडी करतो, त्यावेळेला तो कुठल्या, जर का प्लांट किंगडम मधला पेशंट असेल तर त्याची फॅमिली कोणती ते आयडेंटिफाय करण्याचा ट्राय केला जातो. देन इंडिव्हिज्युअलायझेशन अँड इंडिव्हिज्युअल मेडिसिन ऑर सिमिलिमम फॉर दॅट पर्टिक्युलर पेशंट. सो हिअर फॉर फनेरोग्राम्स क्लासिफिकेशन कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यू इम्पॉर्टंट आहे तर फॅमिली राईट. सो क्लास कुठले याच्यातले तर जिम्नोस्पर्मी अँड अँजिओस्पर्मी. अँड फर्दर जिम्नोस्पर्मी मध्ये फॅमिलीज लाईक याचे पण एन नंबर ऑफ एक्झाम्पल्स आहेत बुकमध्ये, एक्झाम्पल्स आहेतच. इथे सगळेचे सगळे एक्झाम्पल इन्क्लूड करणं आपल्याला शक्य नाहीये, पण बेसिक क्लासिफिकेशन जर तुम्ही लक्षात ठेवलं तर यू कॅन रिकॉल इट ऍट द टाइम ऑफ एक्झाम अँड वाईल स्टडींग युअर मटेरिया मेडिका राईट. सो कीप इन माइंड दिस टॉपिक. आपण का स्टडी करतोय हा, तर एक तर एक्झाम हे तुमचं आत्ताचं एम आहे, आणि स्टडी ऑफ मटेरिया मेडिका इट इज बेस ऑफ स्टडींग मटेरिया मेडिका विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपलं ब्रेड अँड बटर आहे ते राईट. स्टडी ऑफ मटेरिया मेडिका, त्याच्यासाठी हे क्लासिफिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. हे पार्ट तुमच्या डोक्यात असणं गरजेचं आहे राईट. सो फॅमिलीज, देन क्लास एंजिओस्पर्मी. इट इज अगेन डिवायडेड इन टू मोनोकॉटिलिडॉन्स अँड डायकॉटिलिडॉन्स राईट. अँड देन अगेन फॅमिलीज इन दॅट पर्टिक्युलर ग्रुप राईट. सो बॅक ऑल प्लांट किंगडम इट इज क्लासिफाईड इन टू क्रिप्टोग्राम्स दॅट आर नॉन फ्लॉरिंग प्लांट्स राईट, अँड फनेरोग्राम्स दीज आर फ्लॉरिंग प्लांट्स राईट. इन क्रिप्टोग्राम देर आर थ्री फायलम्स, थॅलोफायटा, ब्रायोफायटा अँड टेरिडोफायटा राईट. अँड अकॉर्डिंग यू कॅन स्टडी एक्झाम्पल्स फॉर दॅट पर्टिक्युलर ग्रुप राईट. अँड फर्दर फनेरोग्राम्स विच आर फ्लॉवर प्रोड्युसिंग प्लांट्स दे आर क्लासिफाईड अंडर जिम्नोस्पर्मी अँड क्लास एंजिओस्पर्मी. देन जिम्नोस्पर्मी मध्ये येणाऱ्या फॅमिलीज आणि एंजिओस्पर्मी दिस इज अगेन डिवायडेड इन टू मोनोकॉटिलिडॉन्स अँड डायकॉटिलिडॉन्स अँड फॅमिलीज अँड ड्रग्ज अंडर पर्टिक्युलर फॅमिली राईट. यू कॅन क्लासिफाय लाईक दिस ओके. फर्दर आता हे सगळं एक्झाम्पल झालं टॅक्झोनॉमिकली. वन मोर पार्ट वी हॅव सीन हिअर केमिकल और बायोजेनेटिक राईट. हे इथे बघायला मिळेल. याच्यामध्ये काय येतं तर फार्माकोलॉजिकल ऍक्शन्स ड्रग्सच्या राईट. दो सम ऍक्टिव्ह प्रिन्सिपल्स ठीक आहे दॅट आर कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ प्लांट्स आर यूज इन होमिओपॅथी इंडिव्हिज्युअली ऍज अ ड्रग सबस्टन्सेस. आपण पार्ट और प्लांट ऑफ पार्ट ऍज सच वी टेक इट अँड डायल्युट इट. वी प्रिपेअर आयदर मदर टिंचर आउट ऑफ इट और मदर सबस्टन्स आउट ऑफ इट अँड देन होमिओपॅथिक मेडिसिन्स आर प्रिपेअर्ड. बट फॉर सर्टन
in certain conditions, we extract only active principle, and that active principle is used as homeopathic medicine. So these comes under that chemical and biogenetic, right? This is also a small group of medicine. Homeopathically, we use any drug substance as it is. We don't separate constituents of it, right? But some drugs are there in which only active principle we are going to use for preparation of homeopathic medicine, and these drugs comes under that chemical and biogenetic origin. These are extracts from plants. These are alkaloids, glycosides, resins, gums, juices, oils, etc. Right? That's a good example. Third part. So, to conclude for plant kingdom, examples of plant kingdom, not all plant kingdom, right? According to morphology, we have seen classification like this. According to taxonomy, right, cryptograms and phanerograms and their further classification. And third point, chemical or biogenetic, these are extracts from plants which are individually used as drug, or these are individually used for preparation of homeopathic medicines, right? So याचा नेक्स्ट पार्ट आहे कुठलेही किंगडम स्टडी करायचं झालं तर आपण काय पाहिलं ग्रुप वाईज एक्झाम्पल्स. सो वी हॅव सीन फॉर प्लांट किंगडम, इथपर्यंत प्लांट किंगडमचे एक्झाम्पल्सचं क्लासिफिकेशन आपण बघितलं. आता जनरल रूल्स ऑफ कलेक्शन अँड पर्टिक्युलर रूल्स ऑफ कलेक्शन, दे आर सिम्पल. सर्टन कंडिशन्स वी हॅव टू मेंटेन वाईल कलेक्टिंग अँड क्लिनिंग अँड स्टोरिंग दॅट पर्टिक्युलर ड्रग्ज, राईट? So we are going to see preservation. होमिओपॅथी मध्ये किंवा मास्टर हनेमॅनने असे कुठलेही पर्टिक्युलर कंडिशन दिलेल्या नाही आहेत, पण सिक्स्थ एडिशन ऑफ ऑर्गॅनॉन मास्टर हनेमॅननी काही इन्स्ट्रक्शन याच्याबद्दल दिलेले आहेत, राईट? सो वी आर ब्रीफली गो थ्रू इट. वी आर गोइंग टू स्टडी इट. हे पुढे ऑर्गॅनॉन ज्या वेळेला तुम्हाला होईल, इट इज इन द सिलॅबस ऑफ ऑर्गॅनॉन ऑफ मेडिसिन, त्यावेळेला तुम्हाला सेकंड थर्ड फायनल इयर मध्ये या गोष्टी लक्षात येतील, ठीक आहे? सो व्हॉट आर द जनरल रूल्स ऑफ कलेक्शन ऑफ ड्रग सबस्टन्सेस फ्रॉम व्हेजिटेबल किंगडम? जनरल रूल, दीज आर सिम्पल थिंग्स, बट वी हॅव टू मेंटेन, राईट? दीज आर डिस्कस इन फार्मेकोपिया ऑल्सो. जनरल रूल्स ऑफ कलेक्शन ऑफ ड्रग सबस्टन्सेस फ्रॉम व्हेजिटेबल किंगडम, राईट? सो first and foremost rule here in aphorism number 264, Master Hanuman said that the true physician must be provided with genuine medicine, right? What is mean by genuine medicine? Tar tacha concept ithe dilele ahet ki pure drugs, jar ka drugs based milnar drugs तयार होणारा मेडिसिन जेन्युइन राहणार आहे. ऑब्विसली आपल्याकडे तीन स्टेप्स आहेत. ऑल होमिओपॅथिक फार्मसी वर्ल्ड अराउंड थ्री थिंग्स. मी नेहमी सांगते, एक ड्रग सबस्टन्स आहे फ्रॉम नेचर, वी कलेक्ट थ्रू ड्रग, राईट? एक वेहिकल आहे, द मिडियम विच इज यूज टू डायल्यूट ड्रग सबस्टन्स प्रिपेअर होमिओपॅथिक, दॅट इज आयदर मदर टिंक्चर, मदर सोल्युशन ऑर मदर सबस्टन्स, अँड आफ्टर प्रोसेसिंग इट लाईक पोटेंट we get homeopathic medicine. And when this homeopathic medicine is applied on the basis of similia to patient cure takes place, then this homeopathic medicine, it is all of you please mute yourself medicine, it is converted to it is called a homeopathic remedy. When it is applied to patient on the basis of law of similia and cure takes place, then homeopathic medicine is remedy. So process of drug to remedy, basic concept काय आहे तर purity आणि genuinity of original drug substance must be maintained. So for that, all vegetable drug substances should be procured fresh as far as possible. Always it is not possible. Some are exotic drugs आपल्याकडे available नसतात ते. So we have to from other places. So it must be pure, right? According to pharmacopoeia, their identification, selection is done properly, and then only
it is selected for preparation of medicine, right? It should be collected only in healthy and well-developed state, right? Obviously, genuine as जर healthy असेल तरच ते genuine pure असणार आणि मिळणार medicine आपल्याला त्या स्टँडर्डचं मिळणार आहे. Right, all these processes now comes under in process quality control. मी पुढे जसं स्टडी कराल, तुमचे एज्युकेशनल विजिट्स या कोविडमुळे ठीक आहे झाल्या नाहीत किंवा झाल्या तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळं कसं केलं जातं. राईट, सो इट शुड बी कलेक्टेड ओनली इन हेल्दी अँड वेल डेव्हलप स्टेट. देर दे शुड बी फ्री फ्रॉम वॉर्म्स इन्सेक्ट्स. राईट, ऑब्विसली हे पण सगळं पुस्तकात दिलेलं आहे, प्लीज गो थ्रू इट. देन right, the mild ones are preferable to cultivated ones. Right, they should be collected when their medicinal virtue is greatest. They must be packed too closely in carrying and be used quickly in preparing. Right, storage cha period tancha kami kela tar tatla je medicinal virtue ahe tachi ti maintain keli jate. Right, now time of bed of substances should be collected. Never collect them during morning dew nor immediately after rain. Right, they should be gathered when weather has previously become sunny and dry. म्हणजे एन्व्हायरमेंटल कंडिशन पण तेवढ्या चांगल्या असल्या पाहिजेत की ज्या वेळेला प्लांट त्याच्या नॅचरल स्टेट मध्ये असेल त्याच्यावर कुठलेही इन्सेक्ट्स वॉर्म्स नसायला पाहिजे, बाकीच्या गोष्टी किंवा ते डिकेड झालंय, डिकम्पोज झालंय अशा एन्व्हायरमेंट मध्ये मोस्टली वी सी इट इन रेनी सीझन, हे या गोष्टी असू शकतात. तर हे टाइम अवॉइड करून आपण प्लांट कलेक्ट करणार आहे. राईट, व्हाईल क्लिनिंग करताना आपण नेव्हर वॉश विथ प्रोफ्यूज वॉटर. वाय? बिकॉज हे सगळं करताना ते प्लांट डॅमेज होऊ शकतं आणि डॅमेज झालं आणि थोडं आपण स्टोअर केलं किंवा मदर टिंचर प्रिपरेशनच्या प्रोसेसेस वी आर गोइंग टू स्टडी फर्दर, त्याचं डिकम्पोजिशन इझी होतं जर का ते ब्रेक झालं तर. हे सगळं अवॉइड करण्यासाठी नेव्हर वॉश देम विथ प्रोफ्यूज वॉटर फ्लो. क्लीन करायचं असेल तर प्रॉपर यूज ऑफ वॉटर करायचा. राईट, नार्कोटिक प्लांट शुड बी कलेक्टेड व्हाईल इन ब्लूम. नाउ फर्दर पर्टिक्युलर रूल्स हे सगळं पण पुस्तकामध्ये दिलेलं आहे, एका शॉर्ट लेक्चरमध्ये यातल्या प्रत्येक पॉईंटवर आपल्याला डिस्कस करता येणार नाही. पुस्तकात बघितलंय तर तुमच्या लक्षात येईल. राईट, जनरल रूल्स आहे त्याच्यामध्ये इट इन्क्लूड एन्व्हायरमेंटल कंडिशन. राईट, टाइम ऑफ कलेक्शन. राईट, देन त्याच्यावर कुठले इन्फेक्शन नको आहे, त्याच्या कुठल्या कंडिशन आहेत, वॉर्म्स इन्सेक्ट्स किंवा आणखीन त्याचं डिकम्पोजिशन झालेलं असायला नाही पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याचे बेसिक क्रायटेरिया जनरल रूल्समध्ये आहेत. नाउ फॉर पर्टिक्युलर रूल, हे आपण जसं मॉर्फोलॉजिकल क्लासिफिकेशन मध्ये बघितलं, प्रत्येक पार्ट लाईक होल प्लांट, लीव्स, रूट्स, फ्लॉवर्स, सीड्स, बार्क, राईट, वुडी पार्ट, हे कधी कलेक्ट करायचं, ते कधी मॅच्युअर होतं, त्याच्यातली मेडिसिनल व्हर्च्यू केव्हा जास्त असू शकते, या सगळ्यावर एक्सपेरिमेंट होऊन रिसर्च होऊन त्याच्यानंतर हे रूल्स, दीज आर इन्क्लुडेड इन फार्माकोपिया अँड दीज पर्टिक्युलर रूल्स फॉर कलेक्शन ऑफ प्लांट किंगडम दे आर इन्क्लुडेड. राईट, सो प्लीज गो थ्रू इट फ्रॉम युअर बुक्स. ड्यू टू शॉर्ट ऑफ टाइम वी कॅनॉट डिस्कस इट ऑल. राईट, if you want you can take screenshot of this, but it is all given in your books. Right, so particular kingdom study karthana kutle heads paijat tacha madhe tar examples, group wise example. Right, after rules of collection, general rules of collection, okay, and then particular rules of collection for your short notes or that. But basic purpose to study this topic is to understand your Materia Medica well. Right, so we go to next kingdom. Right, phytochemistry is topic je ki apan baghitla biogenetic kiwa this one chemical or biogenetic, त्याच्यामध्ये फायटोकेमिस्ट्री येतं. सो व्हॉट इज फायटोकेमिस्ट्री?
phytochemistry is the chemistry of plants or chemical constituents of plants, right? It is the chemistry of natural plants used as drugs, right? So some of the active principles, when they are used individually as a drug, फक्त active principle extract करून ते जर का आपण drug म्हणून वापरलं तर त्याच्यामध्ये काय काय येतं. सो कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ प्लांट्स काय काय असू शकतात. ऍक्टिव्ह, दे मे बी ऍक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट्स ऑर इनऍक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट्स, राईट. दे आर ऑल डेव्हलप फ्रॉम बेसिक आफ्टर फोटोसिंथेसिस कार्बोहायड्रेट अँड प्रोटीन्स, राईट. आफ्टर फोटोसिंथेसिस प्लांट प्रोड्यूस सम ऑफ द कार्बोहायड्रेट्स अँड प्रोटीन्स, आणि त्याच्यानंतर जर इनॅक्टिव्ह प्लांट्स मध्ये ते कार्बोहायड्रेट कन्वर्ट झाले तर दीज आर सेल्युलोज, लिग्निन, स्टार्च, शुगर आणि प्रोटीन, जे की प्लांटच्या ग्रोथसाठी गरजेचे असतात. आणि ऍक्टिव्ह विच आर ऍक्टिव्ह प्रिन्सिपल्स, दीज आर सेकंडरी प्रॉडक्ट्स ऑफ इनॅक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट्स, राईट. दे मे बी अल्केलॉइड्स, ग्लायकोसॉइड्स, ग्लायकोसाइड्स, ऑइल्स, टॅनिन्स एटसेट्रा, राईट. तुम्हाला एक्झाम मध्ये 2 मार्क्सच्या क्वेश्चन साठी याच्यावर येतं, प्रश्न विचारले जातात. अदरवाइज ड्रग्स विच आर प्रिपेअर्ड फ्रॉम दिस ऍक्टिव्ह प्रिन्सिपल, इट इज अ स्मॉल ग्रुप ऑफ मेडिसिन्स इन होमिओपॅथी, गो थ्रू इट फ्रॉम युअर बुक्स, राईट. नाऊ हेडिंग टुवर्ड्स अॅनिमल किंगडम. हिअर ऑल्सो अॅनिमल किंगडम कॅन बी स्टडीड अंडर मॉर्फॉलॉजी अँड टॅक्सॉनॉमी. बट मॉर्फॉलॉजी जर का कन्सिडर केला आपण तर याच्यामध्ये प्लांट किंगडम मधले जेवढी वाईड रेंज आहे की लीव्स, स्टेम्स, बार्क्स, याच्यामध्ये इतके ड्रग्स आहेत, तसं पर्टिक्युलर पार्ट इथे जास्त ड्रग्स नाही आहेत प्रत्येकात. सो वी आर गोइंग टू स्टडी इट अकॉर्डिंग टू टॅक्झोनॉमी, राईट. सो अॅनिमल किंगडम याच्यामध्ये लक्षात कसं ठेवायचं हे बघू शकता. आणि इट इज अगेन इम्पॉर्टंट फॉर युअर मॅटेरिया मेडिका स्टडी. तुम्हाला मटेरिया मेडिका मध्ये इथून पुढे जाऊन फिश ग्रुप आहे स्टडीसाठी, स्पायडर ग्रुप ऑफ रेमेडीज आहेत, ओफिडिया ग्रुप आहे की ज्याचे सर्टन कॅरेक्टरिस्टिक्स, आणि मग तशा मला ड्रग्स येतात. आणि मटेरिया मेडिका यू आर गोइंग टू स्टडी एव्हरी ड्रग इंडिव्हिज्युअली, राईट. सो लाईक फिश ग्रुप, बर्ड रेमेडीज, स्पायडर रेमेडीज, ओफिडियन्स, दे आर स्टडीड अकॉर्डिंग टू सिम्टम वाईज इन मटेरिया मेडिका. सो हाऊ अॅनिमल किंगडम इज क्लासिफाइड, they are classified according to taxonomy. All of you must have studied it in your 12th science or prior in zoology, right. So animal kingdom, it is classified into non-chordata and chordata. You know the meaning, okay. So non-chordates, what are they? Not having what? Vertebral column, name itself suggests, right. Non-chordates. And these are again classified into following phylums. Okay, homeopathically these drugs important ahead. Those phylums only included here, right? Homeopathy madhe drugs ja phylum pasun apan prepare karto te phylum ithe include karnyacha try kelela ahe. He basic classification tumhala 12th science madhe zalela ahe. Tar non-chordates do not possess a vertebral column, right? They show radial or bilateral symmetry. Skeleton of skeleton in these animals is absent, right? Okay, so these are classified into phylum Porifera, Coelenterata, Annelida, Mollusca, Echinodermata. And students and just the maximum drugs is lela Arthropoda. Sorry, which it is right or Arthropoda, right? So example. ओके एक्झाम्पल लक्षात ठेवताना पहिल्यांदा इट इज क्लासिफाइड इन टू नॉन कॉर्डेट्स अँड कॉर्डेट्स. इन नॉन कॉर्डेट्स इट इज क्लासिफाइड अकॉर्डिंग टू फायलम. सो थोडा वेळ राहिला आपण जाऊया. प्लीज ऑल ऑफ यू म्यूट युअरसेल्फ प्लीज. हिअर फॉर फायलम पोरिफेरा एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट ड्रग्स हिअर दे आर लाईक स्पॉन्जिया टोस्टा बेडियागा, राईट. त्याचं सोर्स तुम्ही पुस्तकातून बघा. फायलम सिलेंटराटा दॅट इज सम फिश ग्रुप रेमेडीज हिअर, मेड्युजा, जेली फिश, राईट, कोरालियम रुब्रम, अॅनिलिडा, मोल, राईट. देन फायलम ऑर्थ्रोपोडा. हिअर मॅक्सिमम नंबर ऑफ मेडिसिन्स आर इन्क्लुडेड अंडर दिस फायलम इन नॉन कॉर्डेट्स, राईट.
So some of the fish remedies, all spider remedies, okay, are included in this group, Arthropoda. Asteria rubens, like it is prepared from starfish. Okay, all spider remedies like Tarantula, Hispanica, Tarantula, Cubensis, right? Apis mellifica, your favorite remedy, first year student. It is prepared from honeybee, right? Blatta orientalis, Indian cockroach, Blatta americana, American cockroach. Then from iron, which remedy? Formica rufa, right? ब्रैकेट मध्ये त्याचा सोर्स दिलेला आहे आणि आधी जे लिहिलेलं आहे ते एक्झाम्पल दीज आर नेम ऑफ मेडिसिन राईट नेम ऑफ मेडिसिन प्रिपेअर्ड फ्रॉम दॅट पर्टिक्युलर अॅनिमल ओके देन नेक्स्ट क्लासिफिकेशन इट इज लाईक कॉर्डेट्स कॉर्डेट्स आर अगेन क्लासिफाईड इन टू व्हॉट कॉर्डेट्स व्हॉट आर कॉर्डेट्स पजेसेस अ व्हर्टिब्रल कॉलम राईट ओके दीज आर क्लासिफाईड अंडर पायसेस दीज आर ऑल्सो कोल्ड ब्लडेड एक्वॅटिक अॅनिमल्स Here, fish group of remedies. It is important. Then amphibians, reptilians, right? Reptilians here important is Ophidia group. आपण बघूया परत. Aves, like birds and mammals. Mammals मध्ये lag group हा important आहे. Right? So basic classification, आठीमागे या परत revise करा. Animal kingdom is classified into non-chordates and chordates. In non-chordates, these phylums are important. Phylum Porifera, Coelenterata, Annelida, Mollusca, Echinodermata, and Arthropoda. According to, you are going to remember examples from that. Okay? Please go through books and see the examples. Then chordates. Chordates are classified into what? Pisces, Amphibia, Reptilians, Aves, and Mammals. So what are Pisces? These are cold-blooded aquatic animals. Lives only in water. Important examples here, right? Here, initially, name of medicine prepared and after I have written source of it, right? Here, particular part. Ithe morphology yete parat. Pan khup kami examples hai. Like serum vaparach zhala tar kutla kutla cha vaparana. To pure group of remedies. Thik hai, wide range acha madhe nahi hai. So, aplela hai, according to morphology study karana thoda avghad hai, right? So, it should be studied अकॉर्डिंग टू टॅक्झोनॉमी ते जास्त सोपं जाईल ग्रुप कसं केलंय क्लासिफिकेशन कसं केलंय ते आपण जास्त चांगल्या प्रकारे लक्षात ठेवू शकतो अकॉर्डिंग टू टॅक्झोनॉमी फॉर प्लांट किंगडम वाईड रेंज आहे खूप सारे प्लांट्स आहेत इन होमिओपॅथी मॅक्सिमम ड्रग्ज आर फ्रॉम प्लांट किंगडम आणि अॅनिमल किंगडम सुद्धा जर का ट्रॅडिशनल सिस्टम ऑफ मेडिसिन किंवा आपण इतर पॅथीज कम्पेअर केल्या तर इन होमिओपॅथी इट इज स्पेशालिटी ऑफ होमिओपॅथी दॅट animal kingdom is used large number of remedies from animal kingdom also included in homeopathy but morphologically that's a study thodasa bajula thevan lagta aplyala karan samja blood ghetla skeletons ghetla ankhin secretions ghetle tar pratyek goshti madhe number of remedies thoda thoda ahe right so apan he taxonomically study karto like chordates and non chordates phylum under non chordates phylum under chordates त्याच्यामध्ये पहिलं काय आहे तर पायसेस राईट फिश ग्रुप ऑफ रेमेडीज याच्यामध्ये येतात तर इथून पुढे असंच केलंय की पहिल्यांदा नेम ऑफ मेडिसिन प्रिपेअर्ड अँड आफ्टर दॅट सोर्स ओके सो दीज आर पायसेस अजून भरपूर एक्झाम्पल आहेत प्लीज गो थ्रू बुक देन अँफिबियन्स दीज आर ऑल्सो कोल्ड ब्लडेड व्हर्टिब्रेट्स लिव आयदर इन वॉटर एज वेल एज इन लँड हे सगळे बेसिक्स झालेले आहेत इन ट्वेल्थ सायन्स वी हॅव स्टडीड वेल राईट सो एक्झाम्पल याचं काय आहे तर ब्युफोराना असू शकते आणखीन भरपूर एक्झाम्पल्स आहेत ब्युफोराना त्याचा सोर्स काय आहे तर अंडरलाईन जे आहे ते नेम ऑफ मेडिसिन प्रिपेअर्ड राईट 98 अंडरलाईन केलेला आहे दे आर नेम ऑफ मेडिसिन अँड ब्रॅकेटमध्ये किंवा त्याच्या पुढे लिहिलं तर सोर्स की कशापासून ते मेडिसिन प्रिपेअर केलं जातं आयदर इट इज मदर टिंक्चर नेव्हर इट इज मदर सोल्युशन मदर सबस्टन्स राईट जे इनसोल्युबल नाही आहेत ते ऍक्टिव्ह प्रिन्सिपल जर सोल्युबल होत असतील तर मदर टिंक्चर ते सोल्युबल नसतील तर वी प्रिपेअर मदर सबस्टन्स अँड देन फर्दर लिक्विड पोटेन्सीज आर प्रिपेअर्ड फ्रॉम दॅट ओके सो बिफोर अन अ सोर्स इट इज टोड पॉइजन लाईक व्हॉट क्युटॅनियस ग्लँड चे सिक्रेशन्स टोड राईट रेप्टिलिया राईट आता हा आपण लार्ज नंबर जसं ऑर्थ्रोपोडामध्ये बघितलं आपण की मॅक्सिमम नंबर ऑफ मेडिसिन्स इन नॉन कॉर्डेट्स दे आर फ्रॉम आर्थ्रोपोडा ग्रुप्स राईट हियर इन कॉर्डेट्स मॅक्सिमम नंबर ऑफ मेडिसिन्स आर फ्रॉम रेप्टिलिया
राईट. आणि रेप्टिलियामध्ये पण इथे तुम्हाला बघायला मिळेल की डिफरंट टाइप्स ऑफ लिझर्ड्स एक्झाम्पल्स आहेत. आणि एक इम्पॉर्टंट जातो आणि एक्झाम पेक्षा पण हा परत अकॉर्डिंग टू मटेरिया मेडिका ओपिनियन्स कॅरेक्टर्स ऑफ दि स्नेक रेमेडीज हा एक वेगळा अगदी रिसर्च टॉपिक झालेला आहे. हे इम्पॉर्टंट टॉपिक आहे ओपिडियन्स. सो व्हॉट आर ओपिडियन्स? ओपिडियन ओपिडिया मेडिसिन्स आर द मेडिसिन्स विच आर प्रिपेर्ड फ्रॉम पॉइझन्स ऑफ डिफरंट स्नेक्स. राईट. इट इज सब किंगडम ऑफ ॲनिमल. हा काही सेपरेट किंगडम नाही ओपिडिया, की बऱ्याच वेळेला फर्स्ट इयरच्या मुलांचा असा समज होतो की हे ग्रुप वेगळा ग्रुप आहे. तर इट इज सब ग्रुप स्टडीड अंडर ॲनिमल किंगडम. इट इज कम्स अंडर इट कम्स अंडर व्हॉट? कॉर्डेट्स अँड देन रेप्टिलियन्स अँड रेप्टिलियन्स अंडर व्हॉट? ओफिडिया ग्रुप. अँड ओफिडिया ग्रुप मेडिसिन्स व्हॉट दे आर? दे आर मेडिसिन्स विच आर प्रिपेर्ड फ्रॉम व्हॉट? दे आर प्रिपेर्ड फ्रॉम पॉइझन्स ऑफ वेरियस स्नेक्स. आणि मग त्याचे एक्झाम्पल्स इकडे दिलेले आहेत. अंडरलाईन्ड आर नेम ऑफ मेडिसिन प्रिपेर्ड अँड नेक्स्ट त्याचा सोर्स, की लाईक बॉथ्रॉक्स इट इज प्रिपेर्ड फ्रॉम पॉइझन ऑफ येलो वायपर. राईट. लॅकेसिस इट इज फ्रॉम सुरुकुकू स्नेक. नाजा ट्रायपिडियन्स इट इज प्रिपेर्ड फ्रॉम इंडियन हुडेड स्नेक, पॉइझन ऑफ इंडियन हुडेड स्नेक. ओके. सो ओफिडिया ग्रुप. ओके. नेक्स्ट दे आर मॅमल्स, सॉरी एव्स. राईट. बर्ड ग्रुप रेमेडीज या पण कमी आहेत, नंबर ऑफ मेडिसिन्स त्याच्यामध्ये कमी आहेत, पण इट इज वन इम्पॉर्टंट ग्रुप ऑफ मेडिसिन. राईट. हिअर कुठले पार्ट वापरतात? तो बुकमध्ये गेलात तुम्हाला पाहिलं तर तुम्हाला ह्याच्या अजून एक्झाम्पल लक्षात येतील. एव्स दॅट इज बर्ड ग्रुप रेमेडीज पार्ट यूज किंवा सिक्रिशन्स दे आर कलेक्टेड फ्रॉम बर्ड्स. राईट. वॉट आर एव्स? दे आर वॉर्म-ब्लडेड एनिमल हॅव्हिंग एक्झोस्केलेटन ऑफ फीदर्स. मीन्स वॉट? दे आर बर्ड्स. इम्पॉर्टंट मेडिसिन प्रिपेर्ड फ्रॉम दिस ग्रुप इज कल्केरिया ओविटेस्टी फ्रॉम एक्शेल. राईट. ओबी गॅलनी पेलिक्युलर इट इज प्रिपेर्ड फ्रॉम फ्रेश मेम्ब्रेन ऑफ द शेल ऑफ पेन्से. राईट. सो एव्स अँड आफ्टर हा आपण ग्रुप की ज्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ मेडिसिन इन्क्लूड आहेत. मॅमल्स, रेप्टिलिया आणि मॅमल्स मध्ये खूप सारे ड्रग इन्क्लूड आहेत आणि इथे पर्टिक्युलर पार्ट यूज केलेले आहेत. जसं की तुम्ही आधी बघितलं तर नॉन कॉर्डेट्स मध्ये तर व्होल ॲनिमल यूज केलं जातं, की लाईक स्पायडर म्हटलं तर स्पायडर व्होल स्पायडर इट इज यूज टू प्रिपेअर मदर टिंचर. राईट. मॅमल्स आणि रेप्टाइल्स मध्ये पर्टिक्युलर सिक्रेशन्स किंवा पर्टिक्युलर पार्ट कलेक्ट केला जातो आणि देन इट इज आयदर मदर टिंचर इज प्रिपेर्ड फ्रॉम इट ऑर मदर सबस्टन्स इज प्रिपेर्ड फ्रॉम इट. राईट. सो एन नंबर ऑफ एक्झाम्पल अंडर दिस ग्रुप, लाईक कार्बो ॲनिमल इज मीन्स चार्ड ऑक्साईड. राईट. भरपूर एक्झाम्पल तुम्हाला बघायला मिळतील. इथे जे काही इम्पॉर्टंट आहेत तेवढेच इन्क्लूड करण्याचं मी ट्राय केलेला आहे. अगेन आय एम सेइंग प्लीज गो थ्रू बुक्स. इथे फक्त हेडिंग डिस्कस करतोय आपण, कारण वेळ एक तासामध्ये एवढं सगळं बसवणं कठीण आहे. पण जर का तुम्ही क्लासिफिकेशन वाईज लक्षात ठेवलं तर तुम्हाला मेडिसिन रिकॉल करायला सोपं जातं. राईट. ठीक आहे. मॅमल्स, जसं रेप्टाइल्स मध्ये आपण ओफिडिया ग्रुप सेपरेट बघितलं स्टडी केलं, तसं लॅक्स मेडिसिन्स दिस इज इम्पॉर्टंट ग्रुप. हा पण अकॉर्डिंग टू मटेरिया मेडिका सेपरेट एक स्टडी ग्रुप आहे मेडिसिनचा. लॅक्स, वॉट आर लॅक्स? दीज आर मेडिसिन्स विच आर प्रिपेर्ड फ्रॉम व्हॉट? मिल्क ऑफ मिल्क और मिल्क प्रोडक्ट फ्रॉम मॅमल्स. राईट. लॅक्स आर द मेडिसिन्स विच आर प्रिपेर्ड फ्रॉम मिल्क और मिल्क प्रोडक्ट्स. वॉट आर दीज? इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स आय हॅव इन्क्लुडेड हिअर. अंडरलाईन दीज आर नेम ऑफ मेडिसिन अँड दॅट वी हॅव टेकन सोर्स. ओके. सो लॅक कॅन इट इज प्रिपेर्ड फ्रॉम विच मिल्क? There is lactoferratum. It is prepared from skimmed milk. Right? Lactfelinum. It is prepared from cat's milk. Then lactvaccinophloc. It is prepared from cream. Lactvaccinum coagulatum. It is prepared from curd. These are important medicines which are prepared from what? Milk of animals. Right? They are called as lacts. They can be also included under group sarcodes because milk is healthy secretion. It is sub classified in animal kingdom only. Right. So for revision again,
we see animal, total animal kingdom, it is divided into non-chordates and chordates. Non-chordates, it is divided into phylums, which are Porifera, Coelenterata, Annelida. If you want, you can take screenshot of it to remember it easily. Okay, phylum Porifera, Coelenterata, Annelida, Mollusca, Echinodermata, and Arthropoda. Right, and you are going to remember examples according to these phyla. The next chordates, these are classified into Pisces, amphibians, reptilia. Reptilia madhe important action mark karun yu shakta ophidia. Reptilia madhe ophidia, they are important group of remedies. Then aves and mammals. Mammals madhe all these remedies and lax, particularly lax. Okay. And these are examples, some of the examples of these drugs. Now collection, like plant kingdom, here also general rules of collection and particular rules. Particular rules are discussed for some poison groups. Snake poison kase collect karayche, tacha particular methods dilele ahet. Theek aahe, time jawabas sampat alela tyamule aplyala discuss karta yenar nahi, pan he sagle tumhi book pustakamadhun vachu shakta, right? जस की प्लांट किंगडम मध्ये पण ओरिजिनल ड्रग सबस्टन्स, जेन्युइन ड्रग सबस्टन्स, हेल्दी एनिमल्स पासून ते प्रोक्योर करणं गरजेचं असतं. सेम लाईक हिअर, राईट? त्याच्यामध्ये कुठलाही ऍडल्टरेशन असेल तर ते अवॉइड करायचंय. ट्रस्टेड फार्म्स मधून किंवा वाईल्ड अॅनिमल त्यांच्या नॅचरल हॅबिटॅट मधून हे ड्रग करण्याचं ट्राय करायचंय, राईट? अँड हिअर सम ऑफ द पर्टिक्युलर रूल्स फॉर some drugs, right? Venom, for venoms, venoms are either collected from wild snake or cultivated from snake farms, right? Trusted snake farms. Venoms, particular rule of collection or preservation from for venoms, these काय आहे तो तर these are collected in glycerin and stored in -4°C, right? They are preserved in glycerin, right? This condition is of snake venoms. Okay, how spiders are collected? Spiders are collected early in the morning, right? They trees varti aslele spider collect kartat. Tar what is the method? Linen cloth, and then by taking proper precaution, by covering head and all body, the tree is shaken, and then the clean linen cloth var they drop from tree, nantar te collect kele jatat and प्रोसेसिंग केलं जातं. बुक्स मध्ये हे सगळं दिलेलं आहे, राईट? लाय ग्रुप ऑफ रेमेडी जनरली कलेक्टेड फ्रॉम डोमेस्टिक अॅनिमल्स ओनली. ओके, ठीक आहे. पॉइजनचं कलेक्शन, त्याचे रूल सुद्धा बुक मध्ये दिलेले आहेत. स्टँडर्डायझेशन याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, प्लीज गो थ्रू बुक. ओके, सो मिनरल किंगडम काय होणं शक्य नाहीये, तर आपण थांबूयात. आय होप तुम्हाला सगळ्यांना हे समजलं असेल, किंवा हे कट शॉर्ट करून त्याचं शॉर्ट प्लॅन इथे द्यायचं मी ट्राय केलेलं आहे. ओके, सो थँक्यू व्हेरी मच युनिव्हर्सिटीच्या अथॉरिटीज यांनी मला हा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, आणि ऑल टेक्निकल स्टाफचे मी आभार मानते. थँक्यू सो मच. थँक्यू मॅम.